फ्रेंड्स, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या फिरकीपासून फुलं बनवून ताटावरचं करणार आहोत. ह्या फुलाचा व्हिडिओ पाठीमागं आपण टाकलेला आहे. बघायचा असेल तर तुम्ही ते व्हिडिओ खाली लिंक टाकलेली, त्याच्यावर तुम्ही जाऊन बघू शकता. हे ताटावरचे 7 फुलापासून बनलेले मी फुलं बनवून ठेवलेले आहेत. चला तर सुरू करूया. आपण हे अगोदर हे 7 फुलं असे बनवून घ्यायचे. सेंटरमध्ये जे फूल येणार आहे त्याच्या बाजूने आपल्याला ते फुलं असे टाकून घ्यायचे. ह्या पाकळ्या ह्या 12 याच्यापासून 12 पाकळ्या तयार होतात. त्या 12 पाकळ्यापासून आपल्याला 6 फुलं जोडायचे. हे आतमधलं 7वं येणार आहे. तर सुरुवात आपण पूर्ण 12 पाकळ्या आहेत. त्या एका पाकळीमध्ये 3-3 राऊंड येते. मी हा कलर केलेला आहे, निवडलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणता बी कलर निवडू शकतात फुलांचा. तर जोडायला सुरू करूया. एका पाकळीतून 3 खांब टाकायचे. असे 3 खांब टाकून घ्यायचे आणि दुसरं फूल असंच घ्यायचे. आणि जी पाकळी येणार आहे त्या पाकळीला पकडून आपण त्याच्यातून पण 3 खांब टाकायचे. असं करून आपल्याला हे फूल असे जोडून घ्यायचे. एकूण सेंटरमधल्या फुलाला आपण हे 6 फुलं जोडून घ्यायचे. हे बघा, हे असं. आता हे सेंटरमधलं फूल आहे, त्या फुलाला या पाकळीला जोडून घ्यायचे. तीन खांब टाकून असं हे फूल जोडलेले. आपण इथून जोडायला सुरुवात केलेली आहे. ह्या पाकळीला आपण 3 खांब टाकले की ह्या दुसऱ्या फुलाला इथं 3 खांब टाकायचे. नंतर ह्या फुलाला 3, ह्या फुलाला 3, इथं ह्याला 3. हा एक फूल जोडलेलं आहे. आता दुसरं घ्यायचं आहे, त्याला पलटी करून असं जोडून घ्यायचं आहे. 3 टाकायचे खांब. असं करून 6 फुलं आपल्याला जोडून घ्यायचे. फक्त 2 पाकळ्यामधून आपल्याला 3-3 खांब टाकायचे, कारण आपल्याला 6 फुलं जोडायचे तिथे. हे असं आता हे फूल जोडलेलं आहे. आता या पाकळीतून आपल्याला 3 खांब टाकायचे. हे फूल आपण जोडलेले आहेत. 1 2 3 4 5. आता हे 6वं फूल जोडायचे. फक्त 2-2 पाकळ्या आपल्याला जोडून घ्यायच्या. आता प्रत्येक फुलाच्या 2-2 पाकळ्या. हे सेंटरमध्ये फूल पण जुटल्या जाते आणि हे पण जुटल्या जाते. सुरुवातीला आपण हे 6 फुलं जोडूनच घ्यायला लागते. ते शेवटचं फूल आहे. तर या पद्धतीनं पूर्ण फुलं आपण जोडून घेतलेले आहेत. आता याला शेवट आपण हे जोडून टाकायचं. इथं जे आपण सुरुवातीतून केलेली होती त्या जागेला आपण हे बंद करायचे. आता पुढं आपल्याला याला आता आतमध्ये विणकाम करायचं. याचं फुलांना पूर्ण प्रत्येक पाकळीमध्ये 3-3 खांब टाकून आपल्याला जोडून घ्यायचे. एका पाकळीमध्ये 3-3
दोरे येत आहेत. तुम्ही फुलांचा कलर कोणता पण आवडीनुसार टाकू शकतात. मी हा लाल कलर आणि हिरव्या कलरपासून फुलं बनवलेले आहेत. ताटावरले पडदा, त्या फुलांपासून पडदा ताटावरचे बनवू शकतात. पाकळी अशी व्यवस्थित घ्यायची, इकडल्या तिकडं नाही गेली पाहिजे. 3 खांब टाकून घ्यायचे. हे पूर्ण फूल आपण विणलेलं आहे. इथं आपण सोडलेलं आहे ना, हे पूर्ण 3 एका पाकळीमधून 3 खांब घेऊन आता हे इथं जोडायचे. जे आपण इथून फुलाला सुरुवात जी केली होती त्या जागेवर आपल्याला हे जोडायचं आहे. असं हे फूल जोडलेलं आहे. आता याला सुरुवात करायची, या फुलाला सुरुवात करायची आणि ह्या फुलाच्या ह्या पाकळीच्या आणि या पाकळीच्या मध्ये आपल्याला हे फूल जोडून घ्यायचे. तर हे असं गोल गोल तयार होईल. सॉरी, इथे एक खांब राहिलेला आहे. आता आपण हे जोडून घेऊया. फूल एकदम सोपं आहे. लहान मुलं पण करू शकतील ते फूल त्या फिरकीवर. आता ह्या फुलाला सुरुवात करूया. 3 साखळ्या घेऊन फक्त जोडायचे. फुलाला जोडायचे. विणकाम बी होते आणि फूल पण जोडले जाते. असं जोडून घ्यायचे आणि परत या फुलामधून आपल्याला 3 खांब घ्यायचे पाकळीतून. पलीकडलं फूल आपलं तयार आहे. त्याच्यातून फक्त आपल्याला 1 खांब घ्यायचा आहे आणि या पाकळीतून 3 खांब घेऊन त्या फुलाच्या 3 खांबातून आपल्याला 1 खांब घ्यायचा आहे. 2 जागेवरती ही एक आणि ह्या जागेतून मुख्य खांबांना आपल्याला जोडून घ्यायचे. असं जोडले गेले. आता याला जसा पूर्ण राऊंड आणलाय तसा याला पण असा पूर्ण राऊंड आणायचा आहे. या जागेवर जोडून याला पण पूर्ण राऊंड आणायचा आहे. या 2 पाकळ्याला जोडून हे असं पूर्ण झाले. आता हे शेवटचं फूल आपल्याला जोडायचं. हे दोन पाकळ्या सोडून इथं जोडून घ्यायचे आणि ह्या उरलेल्या 2 पाकळ्या आपल्याला इथे तयार करून इथं जोडायचे. नंतर शेवटी इथं जोडून टाकायचे. आपलं हे गोल तयार झालेले. हे पूर्ण झालेलं आहे. पण आपलं ताटावरचं हे फुलं छोटे छोटे असल्यामुळं हे छोटं होतंय. ताट आपलं मोठं होतंय. त्याच्यामुळं आपण ह्याला अजून 1 राऊंड पूर्ण व्हाईट कलरच्या वूलननं परत अजून एक राऊंड घ्यायचा आहे. तुम्ही कुठूनही सुरू करू शकतात. हवी तशी डिझाईन टाकू शकतात. मी साधी सिंपलच टाकते.
आता या पाकळीच्या मधून 3 खांब टाकायचे. पूर्ण गोल राऊंड आपण आणायचं आहे करून, म्हणजे थोडं मोठं व्हायला मदत होती. नंतर तर माहितीच आहे, साकळ्या टाकून गोंडे लावायचे. तुम्ही 3 साकळ्या टाकू शकतात किंवा 4 टाकू शकतात. जसं जास्त साकळ्या टाकल्या तेवढं मोठं होते. पूर्ण गोल राऊंड आणायचा आहे. हे पूर्ण राऊंड आणलेला आहे बघा, दिसतो ना मोठा. आता याला आपण साखळ्या टाकू. जोडून घ्यायचे, मुख्य खांबानं जोडून घ्यायचे. तुम्हाला साखळ्या जर ज्या कलरने टाकायच्यात, लाल कलरनी किंवा हिरव्या किंवा व्हाईट कलरनी, कोणत्या कलरने टाकू शकता. मी सध्या हिरव्या कलरनं साखळ्या करणार आहे. इथं कापून घ्यायचंय. कट करून पूर्ण बंद करून घ्यायचे, जेणेकरून करणार नाहीये. आता साखळ्या टाकून घ्यायच्या आणि गोंडे बांधून टाकायचे. हे आपलं ताटावरचं तयार आहे. मी हे साखळ्या हिरव्या कलरच्या केलेल्या आहेत आणि गोंडे 2 कलरचे टाकून हे तयार आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.